मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्ये उष्णतेची लाट आलेली आहे। तापमानाचा पारा हा 40च्या उंबरठ्यावर येऊन पोहोचलाय। उन्हाच्या झळा आणि उकाड्याने महामुंबईकर हैराण झालेत। मुंबईचा पारा दिवसेंदिवस वाढतच चाललाय। आठवड्याची सुरुवातही उष्णतेच्या लाटेने झाली। काल मुंबईचा पारा 38.4 अंश सेल्सिअस इतका नोंदवला गेला, तर आजही मुंबईचा पारा 38 अंशांवर असण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे। पूर्वेकडून कोकणाकडे वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे महामुंबईसह लगतच्या परिसरात उष्णतेची लाट आलेली आहे। राजस्थान आणि गुजरात प्रदेशात निर्माण झालेल्या अँटी सायक्लोनचा परिणाम म्हणून उष्ण वारे राज्याकडे वाहत आहेत आणि या वाढत्या उन्हामुळे उष्माघाताची शक्यता वर्तवण्यात आली आहे। त्यामुळे दुपारच्या कडक उन्हामध्ये घरातून बाहेर पडताना डोक्यावर टोपी, डोळ्यावर गॉगल्स यासारख्या संरक्षक वस्तू वापराव्यात। तसंच सोबत पाण्याची बॉटल ठेवावी अशी डॉक्टरांकडून माहिती देण्यात आली आहे।